तर आज आपण बनवणार आहोत तीळ मिल्क केक। खूप चविष्ट लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे असा हा तीळ मिल्क केक। थंडीमध्ये शरीराला फायदे देणारा हा तिळाचा पौष्टिक असा पदार्थ। तर नक्की बनवून बघा। तर तीळ मिल्क केक बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले 1 कप सफेद तीळ। हे अनपॉलिश सफेद तीळ आहेत। तर ते 2 मिनटं आपल्याला एकदम कमी गॅसवरती 1 ते 2 मिनटंच फक्त परतून घ्यायचे आहेत। थोडासा त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत, जास्त असं परतलं तर त्याला कडवटपणा येईल, म्हणून फक्त हलकंसं आपण असं परतून घेणार आहोत। थोडेसे असे ना फुलल्यासारखे होतात, बस तितपतच आपल्याला परतून घ्यायचे आहेत। हे बघा, थोडंसं कलर आता आपल्याला बदली करू द्यायचा नाही आहे, फक्त हलकासा असा ना ते थोडंसं असं जाडसर असं झाले ना फुलले तर इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। तर बघा 1 मिनिट झालेला आहे। थोडासा कलर बघा असं हलकासा चेंज झालेला आहे, जास्त नाही, थोडे फुललेले आहेत। तर आता आपण गॅस बंद करून हे थंड करून घेऊया। तर तीळ आपले थंड झालेले आहेत। मिक्सरमध्ये थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे, एकदम फाईन पावडर नाही घ्यायची। पल्स मोडवरती आपण याला थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं, म्हणजे थोडंसं चालू करायचं बंद करायचं, चालू करायचं बंद करायचं, असं करून आपण याचं थोडीशी रवाळ अशी पावडर बनवून घेऊया, एकदम फाईन नाही। बघा इतपत अशी रवाळ अशी आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे। आता आपण गॅसवरती एक ठेवूया कढई। तर इथे मी पॅन घेतलेले, त्यामध्ये घेते 2 चमचे तूप। तूप चांगलं गरम झालं की आपण जे तीळ वाटून ठेवले होते ते घालूया। तीळ हे शरीरासाठी खूप पौष्टिक असतात। आपले पेन किलर म्हणून त्याचा वापर करू शकतो। थकवा दूर होतो, कमजोरी दूर होते, हाडं मांसपेशी मजबूत होतात, रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करून आपलं हार्ट निरोगी ठेवतं, म्हणून थंडीमध्ये तीळ अवश्य खावेत। तिळाचे खूप सारे आपल्या शरीराला फायदे होतात। आपल्याला उष्णता निर्माण होते शरीरामध्ये, म्हणून ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये तिळाचा शरीरामध्ये खाण्यामध्ये जास्तीत जास्त वापर करावा। आता तीळ बघा आपण एकदम कमी गॅसवरती, लो फ्लेमवरती आपण ही परतून घेणार आहोत तुपामध्ये मस्त असं, जास्त नाही 1-1.5 मिनटं आपण परतून घेणार आहोत। थोडंसं असं त्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे। तर हलकासं असं बघा थोडंसं गरम झालेले आहेत तीळ। तर आपण गॅस बंद करून घेऊया। थोडं हे झाल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचं। 1 मिनिटभरात आपण हे परतून घेणार आहोत, जास्त आपल्याला याला परतवायचं नाही आहे। गॅस मी बंद करते आणि थोडंसं 1-2 मिनिट फक्त आपण असंच हलकं फक्त असं मिक्स करत राहूया, म्हणजे तो लवकर थंड होईल। आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे मिल्क पावडर। पण फक्त आधी अर्धा मिनिट आपण असं थोडंसं हलकंसं त्याला टेम्परेचर कमी होईपर्यंत परतून घेतलेलं आहे। आणि यामध्ये आपण घालूया अर्धा कप मिल्क पावडर। मिल्क पावडर तुम्ही कुठलेही घेऊ शकता, कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता। ते छोटे छोटे पाउचेस येतात ना, ते घेतले तरी चालतील। तर इथे मी असं अर्धा कप भरून मिल्क पावडर घेतलेली आहे। साधारण 4 ते 5 चमचे होतात छोटे। तर हे बघा, आता आपण मिल्क पावडर हे तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता हे आपलं मिश्रण थोडं थंड झाले आहे, ते साईडला करून ठेवूया। आणि दुसऱ्या पॅनमध्ये घेते मी इथे पाऊण कप साखर। तर 1 कप तिळासाठी इथे मी पाऊण कप साखर घेतलेली आहे। आणि जेवढी साखर घेतली तेवढंच आपण इथे पाणी घेणार आहोत। तर पाऊण कप मी पाणी घेतलेलं आहे आणि याचाच आपल्याला पाक बनवायचा आहे। तर पाक आपल्याला एकदम असा एकतारवाला वगैरे नाही, फक्त थोडंसं असं चिपचिपीत असं इतपतच पाक बनवून घ्यायचा आहे। तर साखर पूर्णपणे वितळून घेऊया आणि मग गॅसचा फ्लेम लो करून आपण हे पाक थोडा वेळ आपण उकळून घेणार आहोत। साखर बघा आता व्यवस्थित वितळत चाललेली आहे। जसं जसं पाणी गरम होत जाईल तशी साखर आपली पूर्ण वितळलेली आहे बघा। आता ह्याला आपण फक्त 1-2 मिनटं चांगलं उकळून घेऊया, म्हणजे थोडासा असा चिपचिपीतपणा पाकाला आला पाहिजे, एक तार वगैरे नाही बघा। अजून थोडंसंच आपण ही परतून अजून परत थोडा वेळ 2 मिनटं उकळून घेऊया, कारण जास्त आपल्याला एकदम असं पाक नाही करायचं। अजून थोडंसं चिपचिपीतपणा येईपर्यंतच आपण ही पाक उकळून घ्यायचा आहे। आता आपण चेक करूया 1 मिनिटभरानंतर बघा, मी परत चेक करते आहे।
तर थोडंसं असा बघा हलकीशी तार येते, बस इतपतच आपल्याला हे उकळून घ्यायचे. पूर्ण एक तार नाही, असं चिपचिपीत असं हाताला लागेपर्यंतच उकळून घ्यायचे. तर आता पॅन आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि परत आपण जी तिळाची कढई आहे ती ठेवून घेऊया आणि आपण यामध्ये पाक घालूया. गरम गरमच पाक घालायचा आहे, तर पूर्ण पाक एकसाथ नाही घालायचा, थोडा थोडा करून आपण पाक घालणार आहोत. थोडासा पाक घालायचा, परत मिक्स करायचं पाक, तीळ आणि पाक, आणि परत आपण मग थोडा पाक घालायचा. असं करत करत आपण हे मिश्रण एकत्र करायचं. आता मिक्स केलेलं आहे, आता परत थोडंसं पाक घालूया. यामुळे काय होईल माहिती, व्यवस्थित आपल्याला मिक्सही करता येईल आणि पाकही व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल. तर असं थोडा थोडा मिक्स करून घ्यायचा. नाहीतर काय होईल, समजा तुमचं पाण्याचं प्रमाण वगैरे चुकलं असेल, मापामध्ये हे झालं असेल, तर परत पातळ व्हायला नको मिश्रण, म्हणून थोडा थोडा अंदाज घेऊनच घाला. तर इथे मी प्रमाण बरोबर सांगितलेले आहे, त्यामुळे चुकणार नाही. तरी पण आपण थोडं थोडंच घालायचं आहे. आता उरलेलं सर्व पाक मी घालते आणि परत व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे घट्टसर गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. घट्ट गोळा झाला पाहिजे. व्यवस्थित घट्ट गोळा झाला म्हणजे आपल्याला हे मिल्क केक सेट करायलाही इझी जाईल आणि हे लगेचच घट्ट होतं, कारण हे तीळही ॲब्झॉर्ब करतं आणि मिल्क पावडरही घातलेली आहे आपण. गॅसचा फ्लेम आपल्याला एकदम लोवरती ठेवायचं आणि लो फ्लेमवरतीच आपण हे थोडं शिजवून घ्यायचं आहे. मस्त असे थंडीमध्ये ही गरमागरम मिल्क केक, पौष्टिक असे हा मिल्क केक आपण बनवलेला आहे. तर नक्की बनवा आणि तुम्हीही एन्जॉय करा मस्त असं थंडीमध्ये. अजूनही आपण तिळाचे वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत, ज्याने आपल्या शरीराला फायदा होणार आहे. तर थंडीमध्ये शरीरासाठी उबदारपणा येण्यासाठी हे तिळाचा वापर वेगवेगळ्या प्रकारे आपण केला पाहिजे, ज्याने आपल्या शरीराला फायदा होईल. थंडीमध्ये वगैरे बघा बोन्सचा वगैरे प्रॉब्लेम होतो, तर त्यावेळेस तुम्ही हे असं तिळाचे पदार्थ बनवून खाऊ शकता. आता बघा हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे, असं मस्त असं फोल्ड होतं आहे, म्हणजेच व्यवस्थित असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. असं बघा असं फोल्ड झालं पाहिजे. तर आता गॅस करूया बंद आणि आपण हे मिश्रण आता एका मी ट्रे घेतलेला आहे, असं टीन वगैरे घेतलं आहे, त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला बर्फी काढायला इझी जाईल मिल्क केक म्हणून. किंवा तुम्ही थालीमध्ये तूप लावूनही हे सेट करू शकता. तर इथे मी बटर पेपर लावून घेतलेला आहे एका टीनला आणि त्यामध्ये आपण हे मस्त गरम गरम असं मिश्रण काढून घेऊया. थोडंसं आपण मिक्स करून थोडंसं हलकंसं कोमट करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपण या टीनमध्ये काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. बघा असं व्यवस्थित तुम्ही जर घट्ट होईपर्यंत शिजवला तर बर्फी एकदम व्यवस्थित सेट होते, जराही बिघडणार नाही. आता हे बघा तुम्हाला बघूनच समजत असेल, एकदम परफेक्ट असं हे बर्फी मिल्क केकचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे सर्वत्र इव्हनली. आणि आता आपण याला सेट करण्यासाठी ठेवणार आहोत रूम टेम्परेचरवरती. एक 2-3 तासामध्ये व्यवस्थित सेट होतं. किंवा तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर फ्रीजमध्येही ठेवू शकता. आता थोडंसं हलकंसं आपण यावरती ड्रायफ्रूट्स टाकून घेणार. मी फक्त बारीक अशी पिस्त्याचे काप घालून घेते, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि नाही घातले तरी चालतील, पण मी असं छान दिसण्यासाठी यावरती थोडेसे पिस्त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले घालते आहे. आणि ओलसर असतानाच घातले म्हणजे व्यवस्थित सेट होतात. त्यामध्ये स्पॅच्युलाने हलके हलके असे प्रेस करून घेऊया. बघा असे व्यवस्थित सेट. आणि आपण आता ही बर्फी सेट होण्यासाठी ठेवणार आहोत, बाहेरच ठेवणार आहे रूम टेम्परेचरवरती. किती सुंदर दिसते बघा आपलं हे तीळ मिल्क केक. तर आता हे थोडंसं सेमी सेट झालेलं आहे, पूर्ण नाही. थोडंसं सेट झाल्यानंतर आपण याचे पीसेस करून घेऊया, म्हणजे पीसेस करायला इझी जातं. आणि नंतर आपण परत याला सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर थोडंसं हलकंसं सेट झाल्यानंतर आपण लगेचच याचे पीस करून घेऊया, म्हणजे पीसही व्यवस्थित होतात. बघा या पद्धतीने आपण व्यवस्थित. आता पीस तुम्हाला जेवढ्या साईजचे हवे असेल त्या हिशोबाने तुम्ही करून घ्या. तुम्ही साधारण मिल्क केकचे जेवढे पीसेस असतात ना मोठ्या साईजचे, तेवढे पीसेस कट करून घेते. तर हा मी जरा बटर पेपरच्या
च्या बाहेर टीनमधून बाहेर काढला आहे, पेपरमधून ह्या मिश्रण, आणि मग पीसेस करून परत आपण याला सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तर पीसेस कट करून झाल्यानंतर परत मी हे कंटेनरमध्ये ठेवलेलं आणि आपण हे सेट करून घेतलेलं आहे व्यवस्थित. बर्फी आपली मस्त असं मिल्क केक सेट झालेलं आहे, बघूनच समजत असेल तुम्हाला किती एकदम व्यवस्थित असे परफेक्ट सेट झालेले आहेत आणि दिसायला किती सुंदर दिसतंय बघा. एकदम हलवाई स्टाईल असं आपण हे मिल्क केक बनवलेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबही करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका, आणि कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा. मी कमेंट्स बॉक्समध्ये मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही अशा छान छान रेसिपी बनवता येतील, पाहता येतील. या मस्त अशा थंडगार दिवसामध्ये, थंडीमध्ये एक गरमागरम अशी पौष्टिक आपली तीळ मिल्क केक बनवा आणि एन्जॉय करा. आणि मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आहे.